तालुक्यातील ओझर गावात इंदोरीकर महाराज यांच्या राहत्या घरी बिबट्या आल्याची घटना समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात बिबट्याचे हल्ले वाढलेत, त्यामुळे दहशतीचं वातावरण आहे. 5 तारखेला रात्री बिबट्यानं इंदोरीकर महाराज यांच्या घरासमोर असलेल्या कुत्र्याला उचलून नेल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झाला आहे. हातात घेतलेला घास तोंडात गेला तर जेवला, आणि गावाला गेलेला त्याच गाडीत घरी आला तर आला, तो जर अँब्युलन्स मध्ये आला तर गेला. आणि चिंता करायचं काय काम आहे? काय देवानं वाईट केलंय? 1.5 लाख जमा झाले. काय देवानं काय वाईट केलंय? यंदा पुन्हा सीजन आलाय 2-4 महिने हो, गंमत आली आता 2-4 महिने हो. मग आता 2000 नोट दिसतील तुम्हाला, बोल गायब झाली ती, आता 2-4 महिन्यानं बाहेर येणार. काय चिंता करायचं काम आहे? येताना काय आणेल नाही, जाताना काय, न्यायचं नाही, तो ठरवीन ना. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, पर्वता बैसकांना सांडवीन समुद्र रेखांना ओलांडवी, देव ठरविल. तो चिंता करायची नाही, तुम्ही बोलायचं म्या बोलायचं, दोघांनी मिळून करायचं कीर्तन. चिंता बिंता काय करायचं नाही, काय नाही. अजून कोणता श्रीमंत बंगल्यावर जायला नाही, आणि किती आपण कमवा, काय मागच्या औलादीला घेणं नाही. हे उगाच आता आपल्याला खिडा आहे म्हणून जिरून घ्यायचं आहे, नाही तर काय मागच्याला घेणं नाही. आपण पाणी घालून दुधी की देऊन आपलं बरे पाणी दाखवून देतो. कोण सांगितलं तुला पाप करा? 10वीच्या टोणग्याला जर म्हणलं बा पेपरला सायकल येतो, आजच्या दिवस गाडीला पेट्रोल नाही, ती आवलात आपल्याला काय म्हणते माहिती का? माझ्या शाळेत काय घातलं? येतो आपलं सर्टिफिकेट. 12वीच्या टोणग्याला जर म्हणलं बा आजच्या दिवस जाय थोडे मग दुसऱ्याच्या गाडीवर आपली गाडी बाहेर कामाला जाणार आहे, ती आपल्याला म्हणते 12वीच्या टोणग काय केलं माझ्यासाठी? आता आपण केलं ते सांगा ते. बाप म्हणला मारली सत मी, आता काय करेन? तो लगेच म्हणतो कोणी मारायला सांगली, म्हणजे काय ठोकून काय करून माणसं ते म्हणतात असं झालं. महाराज एक वाक्य सांगा, ज्या माणसाची संतती चांगली आहे त्या माणसाच्या घरात संपत्ती आपाप येते, आणायची काय गरज आहे? जुन्या माणसाकडे नीती होती, कोरडाऊ जमीन होती, तरी 3-3 पोरींचे लग्न केले, 2 पोरांच्या शाळा केल्या, ये रे खंडी पाईपलाईन नाही केली, मोटरही बसवली, रुपया कर्जही नाही, गुंठा इकलाय नाही, म्हातारा ठणठणीत. आपल्याला एकच पोर, तिचंही लग्न करायची गरज पडली नाही. ती पेपरला गेली आलीच नाही तर लग्न करतो कवा? तिकड निकालच घेऊन येते का काय करतो? आणि आपली लोक म्हणते आम्ही प्रगती केली, काय वांग केलंय? आता काही नोकरीवाली म्हणते आम्ही सुधारलो, काय दादर सुधारली तुम्ही? 58 वर्ष सरकार घेतलं आणि रिटायर झाले, बंगल्याला कुदळी आणली 58 ला, 60 ला बंगला पुरा झाला, 62 ला वास्तू शांती झाली, आणि 63 ला तर तो वर्ष श्रद्धा आलं, तू बंगल्यात झोपला झोपा. इथं 7 वर्षाचा म्हातारा होता, आणि तेव्हा दरगडी तरी 100 माणसं झुकतील, एवढी पडवी बांधून टाकली. जुनं ते जुन्या म्हाताऱ्याने एवढे कष्ट करून संसार केला, काय माय वेळी आताच्या पोरांची त्यांच्या तुलनेत संसार करायची? कोरडाव जमीन होती तरी शेतकऱ्यांनी कधी आत्महत्या केलं नाही, आणि आता लोकांना नुसतं काय पैसा लय झाला, काय झाला पैसा? कालवाला तेल नाही काहींच्या, 3.5 लाख घातली ग्रामपंचायतीला, येडो नाही तर बायको कांदे लावायचे ठोळीची मुकादम झाली. कोणी इकडे जग मारा झाली होती, लोक तिला इजेरी देत मोकळी कवाय, अरे काय मोकळी कवाय? कांदे लावायचे मोकळी कवा, तुला कोणी इकडे 3.5 लाख घालायला नाही, दडी याडो नाही, आखडीचा पत्ता नाही, काय लोक कुठं पैसा घालाव कुठं नाही. राष्ट्रगीत पाठ नाही, 26 जानेवारीचा प्रमुख पाहुणा झाला, येडो नाही तर असं उभं राहिलं झेंड्या खाली, झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे. काय येडेलला मार्केट आलंय मार, राखलीचा पत्ता नाही, अर्थ लोपले पुराणी आणि नाश केला. हाय का कलीचे महिमा, इथं नाचलं पाहिजे लोक डांबरीवर नाचलं, बाई वाड्यावर राहतो भाड्याच्या घरात,
सुनूचा हेतू आहे पण तुझ्या बापाचा नाही त्या इथे नाचा नाचता नाचता गळला देवाचा चला थोडं पुढं ते घर झालं हे घर झालं चिंता विंता करायची नाही. अभंगातले दोन मुद्दे संपले आणि अभंगातल्या तिसऱ्या मुद्द्याला सुरुवात झाली. आज सगळ्या ग्रामस्थांच्या भजनी मंडळाच्या गायक वादकांच्या गुणीजनांच्या मंडपवाल्याच्या मग बाईक सिस्टीमवाल्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने शोभायात्रेच्या निमित्तानं कीर्तन कीर्तनाची ताकद कळली ना तुम्हाला ऊन सुद्धा कमी झालं नाही तर तुम्हाला केवढी काळजी असेल चारला आपला डायरेक्ट वर कॉन्टॅक्ट आहे मला त्याचा खाली नाही डायरेक्ट वरच्याला माहिती इंद्रिकडचं किती नाही का एवढ्या सावलीत बाबा नाही तर या टायमाला ऊन राहते ना ही कीर्तनाची ताकद आहे मला आणि मसोबा यात्रेच्या उत्सवाच्या कार्यक्रमाची गायक वादक गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. ग्रामस्थांना भजनी मंडळाला वर्गणी देणाऱ्यांना कीर्तनाला येणाऱ्यांना कीर्तन ऐकणाऱ्यांना सगळ्यांना गायक वादक गुणीजन मंडपवाली माझी शिष्यवाली सगळ्यांना धन्यवाद. आणि मसोबा यात्रेच्या कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी आपण पाच गोष्टी देवाकडे मागू आणि अभंगाला सुरुवात करू. हे देवा पंढरका माय बापा पंढरनाथ शेतकरी वर्ग सुखी होते हिंदू धर्माचं दैवत गाय वाचू दे हिंदू धर्म टिकू दे वारकरी संप्रदायाची पताका चंद्र सूर्य आहे तोपर्यंत फडकत राहू दे आणि प्रत्येकाच्या गालावर हसू राहू दे एवढी ईश्वरच्यानी प्रार्थना आणि अभंगाला सुरुवात. देवा तुम्हाला गरीब केलं तरी चालेल काय फरक पडणार नाही. देवा तुम्हाला झोपडीत जन्माला घातलं तरी चालेल काय फरक पडणार नाही. खरं सांगू देवा तुला एक दिवस माझ्या अंगाला कपडे नसले तरी चालतील देवा एक दिवस आठ दिवस माझ्या पायाला चप्पल नसली तरी चालेल देवा आणि एक दिवस माझ्या पोटाला अन्न नसलं तरी चालेल देवा पण माझ्या घरातून दोन गोष्टी कधी नेऊ नको देवा. एक माझ्या गालावरचे हसू नेऊ नको आणि माझ्या घरातलं समाधान नेऊ नको. सगळं गेला तरी चालेल कारण मला माहितीये देवा जिथं समाधान आहे तिथं तूच आहे. कारण जिथं समाधान आहे तिथं देव आहे. पुरावा नववा अध्याय मी वैकुंठी नसे एक वेळ भानुबिंबई न दिसे जिथं समाधान आहे तिथं मीच आहे. देवा मला बाकीचं काही नको आणि जिथं समाधान असलं तरच तिथं देव आहे. आणि आज लोकांकडे सगळं आहे समाधान नाही. द्या उत्तर बसलेली माणसं करगळीने डोंगर उचलणं अवघड का पंक्तीतली पत्रवळी उचलणं अवघड. करगळीने डोंगर उचलणं अवघड का पंक्तीतली पत्रवळी उचलणं अवघड. उत्तर सांगू करगळीने डोंगर उचलायला शक्ती लागते आणि पंक्तीतली पत्रवळी उचलायला भक्ती लागते. आज लोकांकडे शक्ती आहे भक्ती नाही. पैशाला ऊत आला ऊत ऊत लोक नुसते बोंबलतात गरीब गरीब आहे थबार फोडले पाहिजे यांचे काय ते गरीब आले यांना ती सवय झाली महाराज. गरीब म्हणायचं वरून लाटायचं ही गरीब म्हणायचं घ्या एअर फुकाट गरीब म्हणायचं घ्या मोटर फुकाट आणि का पायप आणि हाना कोठडी ही सवय लागली महाराज. ज्याला हात पाय कान नाक डोळे नाही तो खरा गरीब. काय म्हणते तुमचं बोला ज्याला करोडो रुपयाचं शरीर देवाने फुकट दिलं त्यानं काय गरीब म्हणते. आज अकरा वाजता माणूस कामाला गेला तर पाच वाजता पाचशे रुपये घेऊन येतोय महाराज दुपारी दोन तास गॅप घेऊन दोन तास झोपतोय तो मजुरीला जाणार आणि चांगल्या बागायदाराला या जण पैसे दिलेत. बागायदाराकडे काय वांग आहे ते आपले कडक कपडे घाले त्यांनी 1.5 लाखाची वाट पाहते त्याच्याकडे काय गाव रे. तुम्ही एक विचार करा मला गरिबीन बिरिबी नाही एक वाक्य सांगा तुम्हाला गरिबी देव तुम्हाला कधी देत नाही तुमच्या कर्मानं गरिबी येते तुमचं काय मत आहे. आणि गरिबी घालवण्याची ताकद सुद्धा आहेत ना ज्याच्या हातामध्ये फडके फळे बांधायला फडके नव्हतं तो गेला भेटायला तर येताना नगरी घेऊन आलाय. ज्या पोहे बांधायला फडकं नव्हतं फडक तो येताना नगरी घेऊन आलाय. पण सुद्धा ना दरिद्री झालता तर कर्माला झालता
कर्म चांगलं केलं वाईट होत असेल. लोकांनी आपलं बरं व्हायचं माया गरीबी आली. काय गरीबी आली? द्राक्षाच्या घडाला कागद गुंडाळणाऱ्याला भाग परवडतो आणि बागावाल्याला भाग परवडत नाही. हा न्याय कुठला आहे? ज्याने कागद गुंडाळा घेतले त्याला भाग परवडतो आणि जो बागावाचा मालक आहे त्याला परवडण कसं? परवडण परवडेल कसं? पोऱ्यात द्राक्ष गेलं तर खोक्यात मुतला. दोन घडवल्ले झाले. व्यापारी म्हणला एवढंच काय हिळवल्ले झाले? तुम्हाला दायवर पडलं. माझं काय खरता का? एकच होतं मन मला गरिबी कर्मानं येते. याच्यावर तुमचं मत काय? बोलत तुम्ही कर्म चांगला असलं गरिबी कशी काय? रात्रंदिवस कष्ट करणाऱ्याच्या मागे लक्ष्मी पळते. पण आपलं नशीब पालथ. जेव्हा 5,000 रुपये कांदा होता तेव्हा आपली चिंगळी होती. ₹1,500 झाला तर आपला ठोकला. आता काल 7 रुपये झाला तर आपला वापस सोडून बाहेर आला. याच जे मार 5,000 रुपये कांदा होता आपली एवढी चिंगळी होती. देव येतो पाया पडून सांगतो. जिथं नम्रता आणि कष्ट आहे तिथेच लक्ष्मी मुक्कामाला राहते. तुमचं मत काय? आज लोकांकडे पैसा आल्यामुळे नम्रता राहिली नाही. उतटून गेले लोक. धर्म नाही काय नाही पैशाला उत आलाय. 10-5 आलाय का मांडत्या समाजात. मग लढा कसं बी? अरे पुरीचं लगीन एकादशीला करू नको. होऊन जाईल जावायची येडं निघलं. तुला जर उत्त चालाय. अरे ऐकायचं नाही कधी. धर्म पाळायचा नाही. ही सगळी गमेंड नडती. काय नडती? गमेंड. थोडासा थोडासा पैसा आहे समाज थोडा मानतोय आणि त्या गमेंडीत डुलायचं. 5 वाजता आपल्याला वाटतं आपले मित्र लई फोन करतात. काय हरिपाठासाठी करतात? पुढे मुतायचं बस संध्याकाळी. याच्यासाठी फोन आहे. आणि मग सोमवार नाही कधी एकादश नाही शास्त्र कधी पाळायचं नाही. अरे एकच पोर आहे तुला एकादशी लग्न करू नको. होऊन जाईल रविवार आहे. रविवार आहे आणि स्वतः जवळजवळ सगळं झालंय. ज्यांना एकादश नाही त्यांना गुलाबजामू करू. आहे त्यांना खिचडी करू. पण केलंच त्यानं 15,000 लायटिंग लावली घरो. 10,000 दारू आणली देवड्यांना. 22,000 फेटे आणले येड्यांना. ज्याची पुरगी पळून गेली त्याचे आशीर्वाद आपल्या पोरीला. याचीच सापडलं उरभट्या बावलीच्या सुनाला सोनं केलं 13 तोळे. येडबडवायला लुगडी घेतली 1.5 लाखाची. 5 लाखाला ठोकून घेतली आणि सुनच गरोदर निघली. हाती हाय तो झटका आहे भाऊ. तुम्ही माना नाही त्यांना का मानू? पण झटका बसणार बसणार नाही. जर कीर्तनात बसलेला माणूस एखादा म्हणला बा महाराज असं का बोलला तर कागद आणि पेन काढायचं आपल्या कीर्तनाला आणि हातावर नंबर कागदावर नंबर घेऊन जायचा. मी ज्ञानेश्वरीतल्या वळ्या सांगतो तेवढं जाऊन घरी पाहायचा. 16 वाद्याय काढायचा. 24 श्लोक काढायचा आणि 69 नंबरची ओवी काढायची. शास्त्र म्हणेल ते सांडावेन राज्यही तृण मानावे. वसंत ऋतू आलाय म्हणजे आंब्याला बर येणार. शास्त्र आहे पुराण 13 वाद्यातला. वसंताचे रिजवणे झाडाचे सांजेपणे. आता आंब्याला बर येणार लिंबाला बर येणार. तुम्ही पहा अजून 8 दिवसानं टोटल लिंब हिरवे गार होणार आणि लिंबाला बर येणार. कारण शनिवारी पाडवा सोमवार रविवारी पाडवा आहे. शनिवार पर्यंत बघा तुम्ही सगळ्या लिंबाला बर येणार. कोणता ऋतू आलाय? वसंत ऋतू आलाय. पुढे ऐका 15 दिवस जाऊ द्या आणि हनुमान जयंती होऊ द्या. डोंगराची आणि रस्त्याकडेची जेवढी झाड आहेत तेवढी आपोआप हिरवी होणार. त्याला पालवी फुटणार का? वसंत ऋतू आलाय. वसंताचे रिजवणे झाडाचे सांजेपणे. मग एकानं मला कीर्तनात उभं राहून विचारलं एकादशीला लग्न केल्यावर जर असं होत येईल तर ज्यांनी पुरी पळून आणल्या त्यांनी कुठं तिथी पाहिल्या? बंद झाली आपली अक्कल. पण त्याला ओवी 17 वाद्यात. वारिया वाट न पाहे आणि मरण मुहूर्त न पाहे. वार वाट पाहत नाही आणि मरण मुहूर्त पाहत नाही आणि ह्या उलाद अशीच मेल्याशिवाय राहत नाही. ही कशी मरती याची ओवी आहे. काळा 3रा अध्याय आणि काळा 200 नंबरची ओवी.
पतंगा दिप्ती आलिंगन आणि तया अचूक मरण किडा दिव्यावर गेला का नेलाच मसलेल्या कोणत्या पोऱ्यानं मला सांगावण्या पोरगी पळून आणलेली माझा संसार चांगलाय लग्नाच्या अख्खे पैसे भरून देईन रोग घे शंभड्या रोग द्यायला काय हरकत येते लग्नाला खर्चच नाही भासल्यावर द्यायला येणे का तुम्ही माना नाही तर नका मानू पण शास्त्र आहे आणि आता गमेंडीत लोक शास्त्र मानत नाही मग यात्रेला सुरुवात करताना सुख पाहिजे आणि समाधान पाहिजे आणि आजच्या कीर्तनाला घेतलेला अभंग एकनाथ महाराजांचा आहे आणि वर्णन भगवान शंकराचं आहे अभंगाला सुरुवात तुम्ही आतापर्यंत चाललं काय होत आतापर्यंत एकच चाललं होतं ज्ञान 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 चिंता करायची नाही आणि अभंगाला सुरुवात आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग एकनाथ महाराजांचा आहे आणि वर्णन भगवान शंकराचं आहे आता भगवान शंकराचं वर्णन घेण्याचा अभंग पहिली शंका टांगू नको गात्यात म्हसोबाचा अभंग नाही पुन्हा डोकं लावायचं काही काम नाही तुम्ही म्हणाल हे सूत्र कसं बसत तर हे खंडोबा भैरोबा बिरोबा म्हसोबा हे जे देव आहेत हे सगळे भगवान शंकराचे अंश आहेत हे सगळे भगवान शंकराचे अंश आहेत जसं मणी आणि मल्ल नावाचा राक्षस मारला म्हणून त्याचं नाव मल्लारी मार्तंड झालं नाही तर तो खंडोबाच महिषासूर मारला म्हणून ती महिषासूर मर्दिनी नाही तर ती पार्वतीच अंगठी केली म्हणून अंगठी आणि डोरलं केलं म्हणून डोंगळ डोरलं मूळ सोनच नेहरू आहे ओपन आहे शॉर्ट आहे गाऊन आहे ओढणी आहे पंजाब आहे मूळ कापूसच तसे हे भगवान शंकराचे एवढे अवतार आहेत हे खंडोबा भैरोबा भैरोबा म्हसोबा बिसोबा हे सगळे अवतार हे भगवान शंकराचे आहेत याला डोकं लावायचं नाही म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग भगवान शंकराचं वर्णन करणार आहे अभंगाला सुरुवात वर्णन करणारा अभंग एकनाथ महाराजांचा आहे आणि एकनाथ महाराज अभंगाचं वर्णन करतात हा भगवान शंकर आहे हा देव जरा नंगाट हे जे देव आहेत ना ही नंगाट तुळे यांच्या नाद नाही लागायचं कारण यांचं कुळच पहा कसं बाप फिरायला नंदीवर पोरे फिरायला उंदराव बाप राहिला स्मशानात पोऱ्या राहिला देवळात बापाच्या गळ्यात साप पोराच्या गळ्यात हार आणि पहिलं महिला आरक्षण ह्या गाड्यानं काढलं या आता पुढारी लोक टापान द्या महिलांना अधिकार दिले गपचिप राहा काय डोंबलं दिलं तुम्ही अहो हे पहिलंच होतं द्या ना उत्तर पहिल्यापासून शंकर कशा करतो शंकर शंकर नंदीवळ आणि त्याचा पोरे कशा करते उंदराव आणि त्याची बायको कशा करते शंकराची बायको वाघ मग महिलांना आरक्षण का होत पहिलं मी शंकर पहिल्यापासून महिला होती माझं मी शंकर सायकल हिंडत होतो पार्वती स्कूटी मीटिंगला चालली का शंकर चालला सायकल हो कांद्याची गोंड घेऊन पार्वती चालली स्कूटीवर मीटिंगला शंकर आहे घरी पोरं सांभाळा गबस रड नको आई मीटिंगला गेली गबस रड नको आई मीटिंगला गेली गबस रड नको आई मीटिंगला गेली गबस रड नको आता आई येईन ते कार्ट म्हणलं दूध दे पुढून देऊ गबस रड नको आई आली गबस रड नको आई आली गबस रड नको आपली आई आली तो म्हणला थोबाड फोडीन तुही नाही माई एकट्याची नवीन काय शोध लावलाय फक्त नवीन टापा आणायच्या मारा एक वाक्य सांगा मारा जगानं किती जरी प्रगती केली तर संप्रदायाच्या बाहेर नाही तुमचं काय मत आहे आता एवढं झाकली सवाला कधी समाज झालाय लाचार समाजाला ते तुझं काही घेणं राहिलं नाही समाजानं महाराज हे गावांचे राष्ट्रांचे याचे त्याचे विकास होती नाही ना याला सरकार बिरकार जबाबदार नाही कधी सरकारला काय नाव ठेवायचं काय पुढाऱ्यांना काय नाव ठेवायचं जागा लोक म्हणजे बरं रस्ते होती नाही काम होती नाही कशी काय करतील लोक काम अजून निवडणूक केलं उभं राहत होत्या तुम्ही वास नसत होती नाही पोरं तो काय झगमान आहे उभा राहिंग त्याला वड हॅबिटी नाही राहिली आऊट झालं ते 3 महिने गाव मुतवायचं म्हणजे खेळ का आऊट झालं त्याच्या खालवाला तेल नाही राहिलं त्याची बायको अशी पातळी आपती ती त्याच्या पुढे तवा त्याला इकडा होता तुला ना आता तेल नाही का तुम तो गाव तर आलं ताब्यात ती म्हणते गाव खाय जो माणसं निवडणूक केलं उभे राहतात त्यांना भारत ही लोक वास नष्ट होती नाही हो 3 महिने ज्याला सायकलीची अक्कल नाही त्याला इनवा ज्याला वडेची मिळत नाही त्याला 90 बिन निवडणुकीचा कालात असते बिस्लरी ना हात होते लोक बिस्लरी आणि रस्ता तर पितीच नाही हो नुसते जुलाब लाल जुलाब व्हायचे त्याला
आता बसला थोबाडवा सुटी हो आता धर तुझाच गाला साठा आता कोण पाहिजे आता नाही आता खिशात गालाच ठेवायचा येईल तर धरायचा आता कोण पाहिजे आता जेव्हा पाहिजे तोच कांदी लावायचा तो वासाला तुला.